नमस्कार, मी प्रज्ञा पोवळे. माझा कट्टा पॉवर्ड बाय चितळे बटर, बँक ऑफ महाराष्ट्र, चंदूकाका सराफ ज्वेल्स, बरवा स्किन थेरपी, सोनाई पशु आहार, MSCIT आणि निसर्ग हब्स या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. अवकाश आणि पर्यावरण या विश्वातल्या दोन अशा गोष्टी आहेत ज्या मानवाच्या अस्तित्वाशी आणि कुतूहलाशी जोडलेल्या आहेत आणि याच दोन विषयांशी जोडलेलं एक पॉवर कपल कट्ट्यावर आलंय, ज्यांच्या कार्याचा आवाका पृथ्वीपासून अवकाशापर्यंत पोहोचतो. बुद्धिमत्तेच्या जोरावर त्यांनी जागतिक पातळीवर भारताचं नाव उज्ज्वल केलं. नासाचे वैज्ञानिक डॉक्टर गौतम चट्टोपाध्याय आणि त्यांच्या पत्नी पर्यावरण तज्ज्ञ डॉक्टर सुलेखा चट्टोपाध्याय. पृथ्वी पलीकडे विश्वाच्या अथांग पसाऱ्यात गौतम चट्टोपाध्याय जीवनाच्या शक्यता धुंडाळतायत. ते नासाच्या जेट प्रपल्शन लॅबोरेटरीमध्ये वरिष्ठ शास्त्रज्ञ असून अवकाश संशोधन, मायक्रोवेव्ह, टेराहर्ट्ज तंत्रज्ञान क्षेत्रातले तज्ज्ञ आहेत. IIT खरगपूरचे ते विद्यार्थी आहेत. पृथ्वीबाहेरील जीवनाचा शोध घेण्यासाठी जे उपकरण वापरतात त्याच्या विकासात गौतम सरांचं मोठं योगदान आहे. विज्ञान क्षेत्रात त्यांनी स्वतःची मोहोर उमटवली असून विश्वातील अनुत्तरित प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा, गूढ उकळण्याचा त्यांना ध्यास आहे. तर सुलेखा चट्टोपाध्याय कॅलिफोर्निया एअर रिसोर्सेस बोर्ड इथे झिरो एमिशन ट्रान्सपोर्टेशन इंजिनियर म्हणून कार्यरत आहेत. पुणे विद्यापीठातून फिजिक्सची डिग्री घेऊन त्यांनी कॅलिफोर्निया विद्यापीठातून एन्व्हायरमेंटल सायन्समध्ये PhD केली. जागतिक ऑटोमोबाईल कंपन्यांचा कार्बन उत्सर्जन लपवण्याचा घोटाळा उघडकीस आणण्यामध्ये त्यांचं योगदान मोठं आहे. जगाला इलेक्ट्रिक व्हेकल आणि शून्य प्रदूषणाकडे नेण्यासाठी त्या प्रयत्नशील आहेत. गौतम सर आकाशाचा वेध घेतात तर सुलेखा मॅम पृथ्वीचा श्वास जपतात. याच पॉवर कपलशी आज संवाद साधूया. कट्ट्याला सुरुवात करूया. नमस्कार, तुमच्या दोघांचं स्वागत. आम्हाला फार आनंद आहे की शास्त्रज्ञ कपल असं आमच्याकडं कट्ट्यावर पहिल्यांदाच येतं आहे. आणि सुलेखाताई पुण्याच्या आहेत आणि त्या अर्थानं गौतमदा आपले जावई आहेत महाराष्ट्राचे. आणि अधिकाचा महिना आता संपत आलेला आहे, त्यामुळं अशा वेळेला जावई भेटणं ही फार, आणि इतका मोठा शास्त्रज्ञ जावई आणि शास्त्रज्ञ लेक महाराष्ट्राची हे आज कट्ट्यावर आले तर आम्हाला खूप आनंद आहे. गौतमजी मराठी समजू शकतात, त्यांना मराठी ऐकायची सवय आहे असं आपण म्हणूया. पण ते इंग्लिशमध्ये किंवा हिंदीमध्ये, आय डोंट नो वेदर यू कॅन स्पीक इन हिंदी. तर आपण सुरुवात करताना जेव्हा प्रज्ञानं तुमचं इंट्रोडक्शन केलं तेव्हा तुमचं जे संशोधन आहे मुख्यत्वे त्याच्याबद्दलचा उल्लेख तिनं केला. सो वी वूड लाईक टू अंडरस्टँड की व्हॉट इट इज and how it is helping mankind, I will say. Yes, so if you think about science began, so one of the biggest science question we are all trying to answer is, are we alone in this universe? Is there life outside our planet Earth? But before I start answering those questions, I want to make one thing very clear. So far, we have not found any sign of life anywhere outside our planet Earth. So whatever you see on YouTube about those aliens, please don't believe. Yeah. Because if your friends or someone says that they have found aliens, please ask them to talk to us so that we can stop spending billions of dollars, searching for life somewhere else. But the question is that, can there be life outside our planet Earth? If we think about it, when you look in the sky, we are in the galaxy called Akash Ganga, Milky Way galaxy. We have about 400 billion stars in our Milky Way galaxy, Akash Ganga. 400 billion. 400, then 9 shunna after that. Those many stars. And in our entire universe, we have about 100 billion galaxies. So if you do your math, you see how many stars are out there. And we are finding that majority of the stars, they have planets around them. Like we used to have Navagraha, now of course 8. Pluto is not a planet anymore. But we are finding that majority of the stars, not only one, they have more than one planets around them. The question is, what is the probability that we find one such planet where conditions are such that life can exist? That is a non-zero probability. And that's why we are actually searching for those planets
that can there be life. And when we are talking about life, we are talking of our kind of life, that human kind of life, that hydrocarbon based of life. So we can find other kinds of life, but we cannot really actively search for that. Of course, I am from Bengal. Rabindranath Tagore had a very beautiful song. It's called Akash Bhora Shurjo Tara Bishwo Bhora Pran. One of the lines is that Janar Majhe Ojanare Korechi Sandhan, which means we search for the unknown with the knowledge of the known. And that's what we are actually trying to do. That's why we are searching for our kind of life. And we believe that we might find, we actually already found quite a few planets where conditions are such that life can exist. And we are actually now building the next generation of instruments to look into that, is there sign of life? That's what we are doing. So you mean to say that it is possible in the future that we can go and stay there? I am not saying that yet. The reason is the nearest planet that we found where there is possibility of life, it is 4 light years away. It will take 40 million years for us to go there with current day technology. So it is not going to happen in our lifetime. But what we are trying to do is we are trying to understand that how life starts, where it all comes from, how it all come together. So those are the fundamental science questions we are trying to answer. पण मंगळावर अशा खुणा सापडलेल्या आहेत? No, we have not found any sign of life yet, but there is a possibility of life in Mangal. That's what we are trying to, all this stuff that we keep going back to Mangal. ISRO also did Mangalayan mission. We are right now in Mangal, and what we are trying to do is, if you have seen Mangal in the past, it was very much like our planet Earth. There was flowing water at one point of time. But if you go to Mangal now, we don't see flowing water. But there could be some form of life at one point it was there. We don't know yet. We have not found anything. That's what we are searching. ते असा ग्रह शोधतायत. आम्हाला तर म्हणजे खरं तर त्यांच्याशी बोलताना आणि तुमच्याशी बोलताना मुळामध्ये असं की आम्हाला तर तुम्हाला पहिला प्रश्न हा की ते काहीतरी शोधतायत, तुम्हाला ते कुठे सापडले? खूपच छान प्रश्न आहे. शोधत आले ते पुणेरी मुलीकडे. मी पुण्यामध्ये नाही, पण म्हणजे असं की म्हणजे नाही तो गमतीचा भाग, पण असं की म्हणजे त्यांचा जो सगळा शोध आहे त्याच्याबद्दल आम्हाला जाणून घ्यायचं आहे. पण त्याच्याबरोबरीनं तुमचं जे काम आहे ते खूप वेगळं आणि खूप महत्त्वाचं असं काम तुम्ही आत्ता करत आहात. आणि म्हणजे जेव्हा मी तुमच्याबद्दल वाचत होतो तेव्हा पुण्यामध्ये फिजिक्स तुमचा विषय होता. नारळीकरांचे पहिले जे आयुकाचे विद्यार्थी त्यांच्यापैकी तुम्ही होतात. तर फिजिक्सपासनं एन्व्हायरमेंटसारख्या म्हणजे काय झालं की आता तुमचं फिजिक्स संपून गेलं, काय झालं? नाही, फिजिक्स कधीच संपत नाही, कारण हे सगळे मूलभूत विषय आहेत. आणि आत्ता गौतमनी जसं सांगितलं की मंगळावर पूर्वी कदाचित नद्या होत्या, तर मग आपण आपल्या पृथ्वीबद्दल का आपल्याला इतकं व्यवस्थित जपावं लागणार आहे? कारण आपल्याला मंगळ व्हायचं नाही आहे. आपल्या कुंडळीत पण नॉर्मली आपण म्हणतो की मंगळ आहे बाबा रे. आपल्याला आपल्या पृथ्वीच ठेवायची आहे, कारण घरी गेल्यावर आपल्याला आपला वरण भात जेवायचा आहे, पुरणाची पोळी खायची. मंगळावर जर जायचं असेल तर तुम्ही कदाचित पाहिलं असेल ॲस्ट्रोनॉट्स कसे कपडे घालतात, काय घालतात. लग्नात जाताना अशा छान साड्या नेसून जाता येत नाही, तुम्हाला बाहेर छान आरामात फिरता येणार नाही. तर माझा विषय असा आहे की आपल्याला आपली पृथ्वी कशी जपता येईल. कारण आपला श्वास हा आपण आहोत हे एका श्वासाच्या दुसऱ्या श्वासाच्या अंतरात आहोत, ते आपण लक्षात येत नाही. पण ही जी आपण हवा आत घेतोय त्याच्यात किती प्रदूषण वाढतंय, त्याच्यामुळे आपल्या प्रत्येकाच्या शरीरावर किती परिणाम होतोय. आणि तो नुसता शरीरावर होतोय असं नाही,
तुमच्या इकॉनॉमीवर परिणाम होतो आहे. कारण आज तुम्ही थकलेले भागलेले ऑफिसमध्ये पोचलात तर तुमची प्रोडक्टिव्हिटी पण कमी होणार आहे. सो असा जर सगळा विचार केला तर बेसिकली फिजिक्स आणि ॲस्ट्रॉनॉमी खूप जवळ आहे. पण तुम्ही जेव्हा आता काम करताय तुम्हाला काय महत्त्वाच्या गोष्टी घडताना दिसत आहेत की ज्याला ताबडतोब आपल्याला काहीतरी केलं पाहिजे पृथ्वीला वाचवण्यासाठी? सगळ्यात प्रथम आहे की आपल्याला लोकांना समजावून सांगितलं पाहिजे की आपण हे का केलं पाहिजे. जर आपण वाचलं की अरे आज हे यान मंगळावर गेलं आहे, उद्या ते शनीपर्यंत पोचतं आहे, हे सगळं छान वाटतं. आपण जसं साध्या गोष्टीत म्हणजे आपण जर जेव्हा पूजा करतो, कुठलाही धर्म घ्या, आपण पूजेत फुलं ठेवतो, दिवा लावतो आणि प्रसाद असतो. फुलं हे ॲक्च्युली इन्स्पिरेशन असतं. फुलं पाहिली की आपल्याला कसा एक आनंद होता, ही समोर फुलं पाहिली की छान वाटतं की आपण काहीतरी केलं पाहिजे, उत्साहपूर्ण वाटतं. पण त्याच्याबरोबर प्रसाद पण असतो की तुम्हाला पोट भरावं लागतं आणि दिवा ही दिशा दाखवतो. सो ह्या काही गोष्टी ज्या महत्त्वाच्या असतात त्या एकत्र करून आपल्याला विज्ञान, तंत्रज्ञान आणि सामान्य लोकांपर्यंत जर आपण नाही समजावून शकलो तर मग ते तिथंच राहणार आहे. मग तुम्ही बदल काही दिसणार नाही. तर आज जर मी म्हटलं की अरे आपल्या सगळ्यांनी इलेक्ट्रिक गाड्या घेतल्या पाहिजे, पहिला प्रश्न आहे कशासाठी? माझी स्कूटर जी चालली आहे ती चालू दे ना. ती ह्या गाड्या खूप महाग आहेत, वीज कुठून मिळणार आहे, त्याचं काय करायचं, त्याचे पैसे कोण भरणार आहे, हा विचार येतो. सगळ्यात शेवटी आपण विचार करतो की माझ्या खिशात किती पैसे आहेत. तर ते जर आपल्याला वाढवता आले, ते जर आपल्याला समजवता आलं की तुम्ही जर अशा पद्धतीने जीवन जगलात तर कदाचित तुम्हाला जास्त सोयीचं जाईल. तुम्ही रोज गाडीने जायच्या ऐवजी आठवड्यातनं 3 दिवस गाडीने जा, किंवा अगदी जरूर पडेल तर गाडी घ्या, नाहीतर मग रेल्वे म्हणजे आपल्या पब्लिक ट्रान्सपोर्टनी घ्या. पण त्याकरता पब्लिक ट्रान्सपोर्ट पण चांगली असली पाहिजे. आता तुम्हाला पब्लिक ट्रान्सपोर्टला पोचायला जर तुम्हाला 3 तास लागत असतील तर मग त्याचा उपयोग नाही ना. सो तुम्हाला म्हणजे बेसिकली शास्त्र जे शिकवत आहे ते जर तुम्ही ट्रान्सलेट करून पॉलिसीमध्ये नाही आणलं तर काही फरक पडणार नाही आहे. पण तुम्हाला आत्ता म्हणजे गेल्या काही वर्षांमध्ये मोठे काय बदल, विघातक बदल आपण म्हणू पृथ्वीच्या बाबतीत घडताना दिसत आहेत? सगळ्यात मुख्य म्हणजे तुम्ही बघाल इथं नॉर्मली मॉन्सून, आपल्याला भारतातली गोष्ट घ्यायची तर मी लहान असताना 1 जूनला मॉन्सून केरळमध्ये येतो, 7 जूनला पुण्यात पोचतो किंवा मुंबईत पोचतो. आता 7 जूनची आज 15 जून झाली आहे, अजून नुसते थोडेसे ढग दिसत आहेत पण पाऊस पडत नाही आहे. आणि हा नुसता पावसाचाच प्रश्न नाही आहे, मग दुष्काळ पडतो. जेव्हा पाऊस पडतो तेव्हा इतक्या जोरात पडतो की ते पाणी आपल्याला साठवता येत नाही, शेतीची हानी होते. म्हणजे हीट वेव्ज, टॉर्नेडोज, नंतर दुष्काळ, ह्या सगळ्या गोष्टी अचानक घडतात. काही वर्षांपूर्वी चेन्नईमध्ये खूप पाऊस पडला आणि दरवेळेला आपण बातम्यात ऐकतो 100 वर्षात असं घडलं नाही आहे. पण हे असं का घडतं आहे, हे घडणं कमी करण्याकरता आपल्याला काय काय करावं लागेल ह्याचं शिक्षण घेतलं पाहिजे. आणि ते शिक्षण नुसतं शिक्षण घेऊन पण उपयोग नाही, ते आपल्याला अंमलात आणलं पाहिजे. त्याच्यासाठी प्रत्येकाला म्हणजे साधारण आपण मराठी माणूस आंदोलन करण्यात जरा उत्साही असतो, पण एकत्र येऊन ह्याच्यातनं सोल्युशन्स काढली पाहिजेत. पण दिसते काय म्हणजे मगाशी तुम्ही तापमानाच्या बद्दल यू वर टॉकिंग अबाउट रायझिंग टेम्परेचर अँड ऑल दिस थिंग्स. So yeah, but I can discuss that. NASA have put together a video showing the surface temperature of planet Earth from 1880 to 2024. Actually, her organization, they are using that data to come up with new policies. If you look at that, how it changed over the time. If you actually see that video, you can search in the Google and find that video. And you see your 2024, what the temperature is. So it has gone in 1 year, in first time in 2024, we went
above 1.5 degrees centigrade above the threshold that we had set In 1 year. in 1 year. 1.5 It's degrees scary. centigrade. It's scary. We might say 1.5, we don't feel it. Globally, if you look at Himalayas, if the temperature rises by 1.5 degrees centigrade, all those ice then starts melting. That creates flood. So the extreme environment, that's what she was talking about, we are more and more seeing that extreme environmental impact. Suddenly, huge amount of rain in California. When we were growing up, we didn't even know this term. It's called atmospheric river, which means at one point of time, amount of water comes down as if creates a own river amount of water. So these events are happening more and more and more. So that is one of the impact that we can see scientifically, because when we are talking to people, if you work on science, you need to believe in data. So you have evidence, right? You have to see what is happening over the years. The temperature is changing, the water level. If you measure, NASA has a satellite, so we actually measure the water level of all the oceans. And we see that if the water level of ocean changes by 1 centimeter, it is a huge impact, because think about total area we have of the water ocean, and if you change by 1 centimeter, amount of volume of water that changes. That is huge. But a lot of coastal areas will get completely flooded if we change it by 1 centimeter of water in the ocean. So these impacts are happening. आता ॲक्च्युली फ्लॉरिडामध्ये जवळजवळ 1.5 फूट वाढलेली आहे पाण्याची पातळी. मुंबईमध्ये जर 1.5 फूट आपल्या समुद्राची पातळी वाढली तर किती घरं नष्ट होतील. आणि सगळ्यात हे म्हणजे गोष्ट म्हणजे की हे अचानक घडतंय, की काही वर्षांनी हळूहळू वाढत असेल तर आपण काहीतरी करू शकतो. पण गेल्या वर्षी 8 इंच वाढली, अजून 2 वर्षांनी जर 8ची 10, 12 झाली तर तुम्ही घरं कुठं बांधणार आहात? तिथल्या लोकांनी कुठं जायचं? मग ती लोक परत डिस्प्लेस होतात, मग त्यांना कुठं ठेवता येईल? म्हणजे हा सगळा एका दृष्टीने सोशल प्रॉब्लेम होतोय. आणि नासा, इस्रो हे जे ऑब्झर्व करताय ते वैज्ञानिक लोकांपर्यंतच पोचलेलं आहे. ती लोक तो डेटा ॲनलाइज करतायत, पण ते पुढं जायला आपल्याला पॉलिसीज बदलल्या पाहिजेत. आम्हाला फ्लॅट घ्यायचा म्हणून मला ओशन फेसिंग किंवा सी फेसिंग पाहिजे, तर सगळ्यांनाच हवं असतं, प्रश्नच नाही, मला पण पाहिजे. पण तिथं तुम्ही फेसिंग करेपर्यंत तुमची जर खालची पातळी गेली तर तुमचं घर पूर्ण धस्व होऊन जाईल ना. One of the things that she and her organization is doing is that we are scientists, we collect data, we are trying to understand what is happening, but at the end of the day, we also have to change policy. And sometimes scientists, we talk in our science language that the politicians and our policy makers, they don't understand. So if you can go somehow bridge that gap, that this is what science is doing, this is what evidence is telling us, and this is how it's going to impact your next election. If you can make that connection, then actually they will understand. So, and there त्याच्यासाठी ह्या अशा ज्या आपण गप्पा मारतोय माझ्या कट्टामध्ये, त्या फायद्याच्या होतात. कारण सगळीजण हा प्रोग्राम बघत असतात. पण आता सायंटिस्ट लोक जनरली काय करतात, रिसर्च पेपर लिहितील, ते पब्लिश करतील, त्यांचेच लोक ते वाचत राहतात. पण सामान्य माणूस काय बघतो, तो असे प्रोग्राम बघतो. पण जर ते वाचलेल्या गोष्टी आपण समजावून सांगितल्या तर आत्ता हा मागे जो केशरी लाल कलर आहे, एवढं टेम्परेचर वाढलेलं आहे पृथ्वीचं, आणि नासाचा जर लोगो पाहिला तर तो निळा आहे. आणि तो निळा रंग अशा करता आहे की आपले ओशनचे निळे, त्याच्यात जे पाणी आहे त्याची जी सलायनिटी आहे, म्हणजे मीठ
खारटपणा काय म्हणतो आपण, खारटपणा, तर तो वाढत चाललेला आहे. त्याच्यामुळे आपले मरीन म्हणजे मासे, बंगाली लोकांना म्हटलं तर माशांची सगळ्यात प्रेम आहे, तर ते जर त्यांचं रोजचं जेवणच बंद होईल मग. पण तो ब्लू कलर, पृथ्वीचं टेम्परेचर निळं होतं एकेकाळी, म्हणजे जर स्केलमध्ये पाहिलं तर निळ्यापासून लालपर्यंत जाणं म्हणजे काय, कमी टेम्परेचरपासून वाढत चाललेलं आहे. तर 1960-70 सालेपर्यंत निळसर रंग होता. हे गेले 50-70 वर्षात आपण इतकं वाढवलेलं आहे टेम्परेचर. त्यामुळे या अचानक गोष्टी घडत राहत आहेत. आणि दरवेळेला इतके वर्षात कधी असं झालेलं नाही आहे, एवढा पाऊस पडलेला नाही आहे, एवढा दुष्काळ पडलेला नाही आहे, एवढी शेताची हानी झालेली नाही आहे. पण महागाई त्यामुळेच वाढते ना. पण गौतमजी, तुमचं जे संशोधन आहे ते तुम्ही पृथ्वी बाहेर काय आहे त्याचा शोध घेताय. काय त्याच्यामध्ये काहीतरी इंटरेस्टिंग खूप गोष्टी तुम्हाला कळलेल्या असतील ना, काय आहे बाहेर? No, that's what we are seeing, so many things that is happening, because we believe that our universe started with a big bang, right? That there was something, nothing was there. From there, there was an explosion, and all this stuff came through that. So that is the scientific explanation today. That is a theory, but our evidence, observations that we are doing through all these years of radio astronomy and astronomy, we are finding that, this model matches. If actually the universe started with a big bang, what we are observing today, it matches. So that's why that is the valid theory. Now, we are trying to understand that how a planet is formed. How a planet is formed, how a new star is formed. Even today, lot of new stars and galaxies are being formed. So what is happening? Always people say that, okay, our sun is going to die one day. All our things will get destroyed. All those stuffs you must have seen. And it's true. But is it true? It's true. Because what is happening is that, of course, our sun has all these, there is, lot of fusion, everything going on, but we are losing material. So with time, or one day will come. It is not anytime soon. I just want to assure everyone that we will be all fine. We will all be fine, but in near term. But in millions of years that will be. But one day it will end, because there is a limited amount of resources out there, right? So like that, one world ends, but something else is being created. So creation and destruction, that is going on in the universe continuously. So we are trying to understand that how that process works. And another thing, when I'm talking about that our life, our Prithvi will be fine, I want to say one more thing. You must have read on WhatsApp most of the time that there is a Grohan who is coming and our Earth is going to get destroyed tomorrow or something like that, right? And always they say NASA has said that. You notice those messages, they'll say NASA has said that. Because NASA is the name they try to use to make people believe. That, is it true? Because immediately my friends, they will send WhatsApp message to me saying that, hey, I read that our Prithvi is going to get destroyed. Is it true? So I actually want to tell all of you that we are observing about what are the asteroids that is coming. So there are different kinds of asteroids that always come. So you'll see that that it streaks through the light. It comes in through, we call it what? There is a Dhumketu. When it comes, we see the lights, that fall, shooting stars that we call. They we see because they're small one. As they come through the atmosphere, they generate heat, and you see the light, they burn. They're not going to cause any destruction. But there are big ones. They're there. NASA is observing them. But what we have is that we wanted to see that if one of them coming to us, can we have a technology to save us from that? We actually did one experiment called DART. DART was that there are two asteroids that are going around. We went and hit one of them to move it away.
So we found that we can change the direction of an incoming asteroid, which means in future, if something is coming on our way, we are tracking them, the big ones, and we can actually send something and move it away. So I want to assure all of you that in future, when your friends say on a WhatsApp message that our Earth is going to get destroyed, you should not worry about it and don't send me a WhatsApp message. पण तुमच्या रिसर्चबद्दल सांगा ना. Yeah. तुमचं स्पेसिफिक जे रिसर्च आहे Yeah. ते काय आहे? So what I'm doing is I'm building instruments. I build instruments to do science. Basically, it starts with a big science question we want to answer. We are talking about water, that water level will rise. When our planet Earth was created, when our solar system was created, there was no water. How many of you knew? No. And scientists believe that Dhumketu, they brought water to Earth. So, and they are the comets. And comet Dhumketu, they contain a lot of water. They have a little bit of stone and gases, but mostly they are water. So if I say that Dhumketu brought water to Earth, and you are going to say, okay, how do you prove? As a kid, we actually read that water is a colorless, odorless liquid. But it turns out water has colors. So that there are different kinds of water. So if we actually try to prove that Dhumketu brought water to Earth, we'll have to do some experiment. I'll have to prove it. How we prove is water has different colors means that there are different kinds of water. Water that we are drinking today is H216O. Oxygen has different isotopes. 2 hydrogen, 1 oxygen makes water. But this oxygen, different isotope of oxygen also makes water. H217O, that is another kind of water. H218O, oxygen, that 18 oxygen, that also makes water. HDO, 1 hydrogen, 1 deuterium, 1 oxygen also makes water. D2O is the heavy water we use in nuclear power plants for cooling. So if we take the ratio of different kind of water that is there on planet Earth, it turns out their ratio is very similar to some of the Dhumketu's water. So different Dhumketus bring different kind of water. Dhumketu brings water, but we are finding that our ratio on planet Earth is very similar to the water we find on some of the Dhumketus. If the ratio of different water is same, the source has to be the same. That's how it all came here. So we are measuring, going to different Dhumketus, what is that water ratio. So far we made only about 10 such measurements, not many. So I actually recently built an instrument, very shoebox size, this small satellite, but they can do very powerful. They can go to different Dhumketus and make these measurements and tell for once and all that did Dhumketu brought water to Earth. So that's one of the things that I developed recently. So that is like मी केलेली खिचडी किंवा त्यांनी केलेली खिचडी इज स्टील द सेम. कारण तो रेशो मिठाचा आणि डाळीचा आणि तांदूळाचा एकच आहे. एका घरात केलेली आहे पण जस्ट. तुम्ही तुमच्या कामाबद्दल सांगा ना आणखी. माझं काम जास्त करून आपल्या पृथ्वीला वाचवण्याकरता असतं. सो सुरुवातीला जसं तुम्ही म्हणालात, सो मी लॅबमध्ये आपल्या गाड्या असतात त्यांना जिममध्ये आपण गेलो की कसं आपण पळतो तसं एक डायनमोमीटर म्हणून एक हे असतं. सो इट इज लाईक अ ट्रेडमिल फॉर द कार. तर आम्ही त्या कारला त्या ट्रेडमिलवर ठेवतो. ड्रायव्हरला सांगतो तू अशा पद्धतीने गाडी चालव. समजा मुंबईच्या ड्रायव्हिंगसारखी, तर त्याला ती सायकल दिलेली असते की मध्ये जोरात जायचं, मग परत ब्रेक करायचं, मग थोडंसं शेजारच्या ट्रकवाल्याशी काहीतरी बोलायचं किंवा जाऊन चहा प्यायला गाडी बंद केली, एक 10 मिनटं थांबला तर तिथं मग ते इंजिन गार होतं, मग ते परत सुरू करतो तेव्हा तितकं गार झालेलं नसतं. तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये तुमच्या एमिशन्सवर खूप फरक पडतो. आपल्या प्रत्येक गाडीत आजकाल
साधारण 1990 भारतात कदाचित 2000 पासून कॅटलिटिक कन्व्हर्टर नावाचा एक केमिकल रिॲक्टरसारखा बसवलेला असतो. सो तो काय करतो, त्या यंत्रात काय होतं, तुमचा जो गॅस बाहेर एक्झॉस्ट येतो सो तो पुन्हा ऑक्सिडाईज होतो. म्हणजे जितका जास्त त्याला जाळता येईल तितकं, म्हणजे तेवढीच 1 लिटर पेट्रोलमध्ये 10 किलोमीटर जाणारी गाडी आता 12 किलोमीटर जाईल. सो जास्त त्याचा फ्युएल एफिशियन्सी वाढ. तर हे एमिशन्समध्ये जेव्हा बाहेर येतात त्याच्यात कुठले कुठले केमिकल्स बाहेर येतात. सगळे केमिकल्स आपल्या शरीरावर इम्पॅक्ट करतीलच असं नाही, पण काही काही इतकी त्यांची हाय टॉक्सिसिटी असते की साधारण 10 मॉलिक्युल्स आउट ऑफ 1 बिलियन, म्हणजे भारताच्या पॉप्युलेशनमध्ये 10 जण क्रिमिनल असले समजा, तर ते किती त्रास देतील तुमच्या शरीराला असा विचार केला तर इट कॅन बी रिअली टॉक्सिक. त्याच्यातनं तुम्हाला कॅन्सर होऊ शकतो. सो त्याचा संशोधन करून त्याची लेवल किती सेट केली पाहिजे ह्याचा हे करतो आम्ही. सो ती इन्व्हेंटरी मी बिल्ड करत होते, मी म्हणजे माझी अख्खी आमची टीम. त्याच्यातनं आमच्या लक्षात आलं एक खूप मोठी मल्टीनॅशनल कंपनी ना, आय कॅन नेम इट, वोल्क्सवॅगन वॉज चीटिंग अस. कारण देर इज अ सॉफ्टवेअर डिझाईन. आजकालच्या गाड्यांमध्ये इट इज लाईक अ कम्प्युटर बेसिकली. तर ते कॅल्क्युलेट करतं, कारण त्यांना माहिती आहे की कॅलिफोर्नियामध्ये ह्या पॅटर्ननी गाड्या चालवल्या जातात. मग आपण ह्या पॅटर्ननी गाड्या चालवल्या तर आपली गाडी पास होईल, मग आपल्याला सर्टिफिकेट मिळेल. आपल्याला चिटिंगचा तर सगळ्यांनाच सवय आहे, माहिती आहे काय असतं. आम्ही असा विचार केला की अरे ह्या सगळ्या गाड्या कशा काय पास होतात. मग आम्ही काय केलं, ॲक्च्युली ह्या गाड्या रस्त्यावर चालवल्या आणि त्याच्या मागे मागे एक इलेक्ट्रिक गाडी मेजरमेंट्स घेत होती. तेव्हा दिसलं की म्हणजे जवळजवळ 30 पट वाढलेलं होतं पोल्युशन लेवल. पण आता तुम्ही करणार काय, तुमचा लॉ म्हणतोय की तुम्ही ह्या पद्धतीने जर चालवलं तर तुम्ही पास. सो वी हॅड टू गो थ्रू अ लार्ज अमाऊंट ऑफ लिगल बॅटलनी गेलं पाहिजे. आणि जवळजवळ 22 बिलियन डॉलरची फाईन वोल्क्सवॅगनला द्यावी लागली. पण आमची अख्खी टीम, म्हणजे आमची पूर्ण ऑर्गनायझेशन जर धरली तर 5000 एम्प्लॉईज आहोत आम्ही टोटल. सो इन्क्लुडिंग एव्हरीबडी, म्हणजे फक्त लॅबमधले नाही, आणि लॅबमध्ये साधारण 51 जण होतं. सो वी आर, म्हणजे अक्षरशः ऑनेस्टली सांगायचं तर वी वर लिटरली पब्लिक सर्वंट्स सर्विंग द पब्लिक. की ज्याच्यामुळे इतकी मोठी मल्टीनॅशनल कंपनी असली तरी त्यांना ती फाईन भरावी लागली. आणि त्या फाईननी ते पैसे कोणाच्याही खिशात गेलेले नाही. ते पैसे बेसिकली आम्ही असं ठरवलं की आता हे पैसे जे प्रदूषणाचं डॅमेज झालं आहे ते सुधारण्याकरता त्याचा उपयोग केला पाहिजे. तर म्हणजे काय, तर ज्यांची साधारण इन्कम लेवल कमी आहे त्यांना इन्सेंटिव्स देऊन इलेक्ट्रिक किंवा हायड्रोजन गाड्या विकत घ्यायची म्हणजे सोय केली पाहिजे, किंवा विजेचं बिल कमी केलं पाहिजे त्यांच्याकरता. सो ऑटोमॅटिकली म्हणजे कोणाच्याच हाती पैसा जात नाही, तो डायरेक्टली कॉम्पन्सेशन ह्या दृष्टीने गेला पाहिजे. पण हा जर विचार, म्हणजे ही पॉलिसी जर केली नसती तर आज कुठं गेला असता, म्हणजे तो सगळा पैसा कुठेही जाऊ शकला असता. तर बेसिकली केमिस्ट्री, फिजिक्स, इंजिनिअरिंग आणि पॉलिसी या सगळ्या गोष्टींना जुळून काम करावं लागतं. जेव्हा तुमच्याबद्दलचं वाचलं तेव्हा नारळीकरांचे तुम्ही दोघंही जण प्रिय शिष्य आपण म्हणूया. तर म्हणजे नारळीकरांचा सहवास तुम्हा दोघांनाही खूप मिळाला. काय सांगाल त्यांच्याबद्दल, कसा तुमचा संपर्क पहिल्यांदा झाला, ते तुम्हाला गुरु म्हणून कुठं कसे भेटले? सो पुण्यामध्ये 2 फिजिक्सच्या डिग्री सुरू केल्या होत्या पुणा युनिव्हर्सिटीने. एक डिग्री फक्त टाटा इन्स्टिट्यूट ऑफ फंडामेंटल रिसर्चच्या कोलॅबरेशनमध्ये होती. त्याच्यासाठी ते 20 विद्यार्थ्यांना सिलेक्ट करणार होते पूर्ण भारतातनं. तर त्याच्यासाठी लेखी परीक्षा तर असतेच, पण इंटरव्ह्यू होता. तर इंटरव्ह्यूमध्ये नारळीकर, गोविंद स्वरूप
आणखीन 2 प्रोफेसर फ्रॉम TIFR हे सगळे होते. सगळ्यात चांगली गोष्ट होती त्या म्हणजे प्रोग्राममध्ये जॉईन करण्याकरता ते फेलोशिप देत होते. आता मी खूप मध्यमवर्गीय म्हणजे बॅकग्राऊंडनी येत, तर 7,000 रुपये फेलोशिप आणि ती पुस्तकं विकत घेण्याकरता, म्हणजे किती 90 साली. हां, म्हणजे तुम्ही विश्वासच करू. पहिली गोष्ट मी केली ती म्हणजे रिचर्ड फाइनमनची पुस्तकं घेतली 3 आणि त्यामुळे आमच्या दोघांकडे एक कॉपी आहे त्यांची. पण इंटरव्ह्यूमध्ये मला अजूनही आठवतं, त्यांनी एक इक्वेशन आहे त्याचा फॉर्म्युला मला लिहायला सांगितलं आणि मला पहिल्या 2 स्टेप्स माहिती होत्या, त्याच्यानंतर काही माहिती नव्हतं. आणि मी एकदम एक असतं ना की आता इंटरव्ह्यूमध्ये मला आय एम नॉट गोइंग टू लूज एनिथिंग, सो मला जितकं येतं तेवढंच मी सांगणार. तर मी त्यांना सांगितलं की याच्या पुढच्या गोष्टी त्या क्षुल्लक आहेत, त्याच्यात काही म्हणजे ते लिहिण्यात काही अर्थच नाही आहे. आणि ते सत्य आहे, म्हणजे असं पण नाही की मी खोटं सांगत होते. आणि ते म्हणाले दॅट इज ट्रू. ओके, यू आर इन. मी बाहेर आले आणि मी विचार करत होते ॲक्च्युली मला माहिती नाही आहे, पण मी खरं सांगितलं की ते क्षुल्लक गोष्ट आहे, याच्याकडे काही मी लक्ष देत नाही. सो दुसरी एक गोष्ट म्हणजे ते इतके म्हणजे हंबल म्हणतो ना आपण, तसे शिक्षक होते. सो एकदा भारताच्या पंतप्रधानांचा फोन आला, ते आम्हाला फिजिक्स शिकवत होते. पुणे युनिव्हर्सिटीच्या डिपार्टमेंटमध्ये नुसती खळबळ माजली होती. लोकांना काही कळे ना की कारण पंतप्रधानांचा फोन आला, आता यांना जाऊन कोण सांगणार आहे, कारण ते ॲडवायझर टू द प्राईम मिनिस्टर हा रोल होता त्यांचा. सो बेसिकली तुमच्या देशाने तुम्हाला बोलवलेलं आहे. तर आमच्या डिपार्टमेंटचा हेड ऑफ द डिपार्टमेंट आले, हळूच दरवाजावर टकटक केलं आणि म्हणाले की असं असं आहे. तो फोन मी होल्डवर ठेवला आहे. तर नारळीकर सर म्हणाले ठीक आहे, त्यांना सांगा मी हे शिकवतोय, एक 40 मिनिटात संपेल माझं, मग मी येतो. तोपर्यंत त्यांना थांबता आलं तर थांबू दे, नाही तर परत करतील फोन. म्हणजे एखाद्या व्यक्तीचं शिक्षणावरचं जे प्रेम किंवा एक, आणि ते तो आदर्श आता आमच्या डोळ्यासमोर आहे. त्यामुळे आम्ही काही करायला गेलो की मग तुम्ही कोणीही फोन करा किंवा काही असो, आपण हातात जे घेतलंय ते पूर्ण करायचं आणि मग पुढे जायचं. ती एक आमच्या सगळ्यांनाच ती सवय लागून गेली. तर ते आमच्या घरी पण आलेले आहेत, जे खूप अशी जवळची ओळख झाली त्यामुळे. So we have been very, very fortunate to come in close contact with people like Jayant Narlikar and Govind Swarup. So I joined after my undergraduate. I joined TIFR, Tata Institute of Fundamental Research. NCRA आता आहे पुण्यामध्ये, National Center for Radio Astrophysics. So Govind Swarup started. Govind Swarup also one of the very famous astrophysicists. He was called by Homi Jahangir Bhabha to come back from US and start the first radio telescope in India. So UT radio telescope, that's what he built. So he was building giant meter wave radio telescope. So I just completed my undergraduate from Kolkata, and then I had this fascination for astrophysics and all, so I applied. So that's how I came there. And there I met Jayant Narlikar as well, because Ayuka was not really built yet. So Narlikar as well as Govind Swarup used to all sit in the same place. Then we used to see, talk to each other, and so that is, I still I get kind of goosebumps thinking about those days, that sitting in front of Narlikar and talking to them, and his contribution to Indian physics, global, not only Indian, global physics is amazing kind of work that he has done. Very little actually people know, apart from his theory that he gave. One theory is that Big Bang theory, another is steady state theory that he worked on, but he actually did much more about physics. So he was amazing scientist. So we came to know him when he traveled to Pasadena, California, to Caltech,
So then we met, we went for dinner together, and it was amazing to even think about that we had this great fortune. Sir, my question is regarding water. Sir, you said comet brought the water to the earth. So I want to know the phenomenon of rain. Oh, rain is slightly different. She deals with rain. I deals with water. Okay, but still, she's going to tell about the formation of rain. She actually studies this because environmental changes that is happening, it is connected to rain as well. In some Middle East countries, they are trying to figure out, can we seed the cloud to start rain artificially? Can we do that? So because where there is drought, we can actually, how does it happen? What is the physics behind that? But comets bringing water is slightly different to that. Basically, they again, you might see that 3/4 of our water in volume-wise in our planet Earth is water. Of course, comets did not bring all that water. What they did is brought the seeds of water. They bring water. What is seeds of water? Seeds of water means how first water comes. They brought, if you look at a comet, as it grows closer and closer to the sun, it starts giving all of its water. And of course, amount of water that will be, hundreds of gallons or something like that. Once that water comes, it's there in the atmosphere. And then, more molecules that are out there, hydrogen, oxygen, they all gather together because, like cloud seeding, similarly, water needs water to be created. So then they becomes water vapor. Then it cools down and comes back again. In the process, actually, it multiplies. So that's how this water all started. But all comets bring water? All the comets, they have water. Of course, multiple comets came, but that did not produce all the water that we have. No, but recent one, which comet? The comet that whichever coming, they also have water. We have, that's what we are measuring to see that is there water similar to our water or not. But what happens to that water when it gathers another molecules? So basically what is happening is, as this comet has water, but in form of water and water vapor, as it is going closer and closer to the sun. So I'll give an example. When the distance between Earth and the sun is called 1 AU. So when the distance between the comet and our planet Earth is about 3 AU, then it gives about maybe 1 cup of water. That is the total amount of water it's giving up. But as it comes closer and closer to the sun, 1 AU distance, it gives gallons of water. But all the water that is coming, it is there stored, that is all coming out in water vapor is on our planet Earth. So that's how it all comes to our planet. Right now, since we have so much of water, when comets brought water, it is not that significant, right? But we can still do the measurement, seeing that is the water that is comets bringing similar to our planets? What is the ratio? That's what we are trying to measure now, so that we can confirm for sure that comets brought water. Because we are trying to find the source. पण ते म्हणजे जेव्हा ते पाणी पडतं तेव्हा ते काय पावसासारखं पडतं? What happens? No, that is not, because it becomes water vapor, kind of cloud. So it does not just starts dropping like water. It becomes water vapor and the kind of cloud, and then so it cools down and then falls on the ground. बेसिकली कसं होतं, आपल्या हवेतली आर्द्रता वाढते. सो तसं पण जर आपण पाहिलं तर ह्या कपामध्ये जर पाणी असेल तर ते इव्हॅपोरेट होत राहणारे. आपण बाहेर मग त्याला आपण खालती त्याला गॅस ऑन नाही केला, काही नाही, आपण काही महिन्यांनी येऊन पाहिलं तर सगळं पाणी गेलेलं असणार आहे. पण मग त्याचा ढग का नाही होत, हा जर विचार केला, तुम्ही जे विचारलं की व्हॉट अबाउट रेन, तर त्याचा ढग होत नाही, कारण ते सगळ्या वॉटर मॉलिक्युल्सना एकत्र यावं लागतं. ते एकत्र येण्याकरता जी आर्द्रता लागते, जी रिलेटिव्ह ह्युमिडिटी ज्याला आपण म्हणतो, ती जी लागते, दॅट इज एक्स्ट्रीमली हाय. हाऊएव्हर
एक जर छोटा कण इम्प्युरिटी जर असेल, ती पोल्युशनची हो, नंतर आपल्या समुद्रातलं मीठ असो, काही असलं तर ती इट ड्रॉप्स डाऊन बाय ऑर्डर्स ऑफ मॅग्निट्यूड. म्हणजे समजा 100 लागत असेल तर 1च लागेल किंवा 2च लागेल आर्द्रता लेवल. त्यामुळे काय होतं, त्या एका कणाच्या भोवती लगेच इतर सगळे वॉटरचे मॉलिक्युल्स कंडेन्स व्हायला लागतात. मग असे सगळे एकत्र येऊन कंडेन्स झाले की आपला ढग तयार होतो. पण नुसते ढग तयार झाले तर मग पाऊस का नाही पडत, हा पण प्रश्न आहे. मग त्याला एक टेम्परेचर लेवल यावी लागते खालती, की दरवेळेला तुम्ही नोटीस कराल जेव्हा मॉन्सून येतो, ढग आले थोडंसं गार व्हायला लागतं पाऊस पडायच्या अगोदर. सो ते का होतं, तेच फिजिक्स बिहाइंड इट. ते गार झालं इज बेसिकली इट्स अब्सॉर्बिंग लॉट ऑफ हीट. जर हीट अब्सॉर्ब झालं की टेम्परेचर खालती येईल ना, मग पाऊस पडायला लागतो. आता पुढच्या वेळेला जेव्हा पाऊस पडेल तेव्हा नोटीस करा. म्हणजे पुढच्या वेळेला ढग आले आणि जर गार नाही झालं तर पाऊस नाही पडणार असं समजायचं. म्हणजे पडण्याची शक्यता कमी असेल. कारण आजकाल काय, आता हे जे मी सांगितलं दॅट इज बेस्ड ऑन अ लॉट ऑफ डेटा, हिस्टॉरिकल डेटा, की नॉर्मली ह्या गोष्टी घडल्या पाहिजेत. पण गेले काही एक वर्ष काय होतं आहे, द सिच्युएशन इज चेंजिंग, की अचानक एकदम पाऊस पडायला लागतो. सो एक म्हणजे आमच्या काळी असं होतं म्हणून आता असं होईल, जे आपण आपल्या आईवडिलांकडनं कायम ऐकत असतो. दोज थिअरीज आर नॉट कम्प्लिटली ॲप्लिकेबल आता सध्या. पण एक गोष्ट हल्ली सतत वारंवार होताना दिसते, ते ढगफुटी. हां, तर त्याचं प्रमाण वाढण्याच्या मागं काय? दॅट इज क्लायमेट इज चेंजिंग, ग्लोबल वॉर्मिंग जे आपण म्हणतोय, की ती जे एक टेम्परेचर लेव्हलला आल्यावर मग हळूहळू पाऊस पडायला लागतो. सो नाव ते टेम्परेचर लेव्हल इतकं वाढलेलं आहे की ते बेसिकली क्लाउड बर्स्ट म्हणतो आपण, की त्याला तेवढी क्षमता राहिलेली नाही. कारण ढगामध्ये सुद्धा काय असतं, आता समजा असा विचार केला की एवढे एका उशीसारखा ढग आहे, त्याच्यात सर्क्युलेशन चालू असतं की खालती, कारण खालून गरम हवा येते आपल्या प्रदूषणाची आणि वरती गार आहे. आपण जसं हिल स्टेशनला गेलो की वरती गार असतं, तिथे छान वाटतं. मग ती गरम हवा पण वरती चढत असते, तर वेळेला गरम हवा ही वर जाते आणि वरून थंड हवा खालती येते. तर ते सर्क्युलेशनचा जर स्पीड वाढत गेला तर देन देर विल बी सडनली, म्हणजे उशी फाटते, उशी फाटते एक्झॅक्टली. आणि मग ते एकदम पाऊस पडतो. त्याला क्लाउड, म्हणजे मोस्ट सिम्पलेस्ट वे ऑफ एक्सप्लेनिंग त्याला क्लाउड बर्स्ट. खरं तर तुमच्या दोघांकडनंही मला जाणून घ्यायचं आहे की जेव्हा तुम्ही शिकत होतात, विद्यार्थी दशेत होतात, तेव्हा तुमचे काही आदर्श असतील या क्षेत्रातले, त्यांना ते कोण होते, त्यांना तुम्हाला भेटायला मिळालं का? आणि म्हणजे तुमचा जो शिक्षणापासून शास्त्रज्ञ होण्यापर्यंतचा प्रवास होता तो कसा होता? मार्गदर्शन कोणाकोणाचं मिळालं? वाव. सो मार्गदर्शन म्हटलं तर मी खूप जणांकडनं शिकले. म्हणजे आमच्या शेजारी आजोबा राहायचे, त्यांच्याकडनं पण मी शिकायची. म्हणजे ते ॲक्च्युली शिक्षक होते किंवा ते रिटायर झालेले होते, त्यांची शेती होती, पण ते जनरल शेताच्या गोष्टी सांगायच्या. मग त्याच्यातनं जे काय शिकता येईल म्हणजे ऐकत राहायची. शिक्षण म्हणण्यापेक्षा ऐकत राहायची. लहानपणी मला आई दरवर्षी वसंत व्याख्यान मला पुण्यात व्हायची. त्याला म्हणजे एरवी आमच्याकडे वर्षभर दुष्काळ असायचा गोष्टींचा. तर आई सगळे पैसे जमा करायची की ते 30 दिवसाचं तिकीट काढण्याकरता. मग आम्ही सगळ्यात स्वस्त खालती मातीत बसायचो. SP कॉलेजच्या टिळक स्मारक मंदिराच्या तिथं ते व्हायचे. तिथं एके वर्षी जयंत नारळीकर आले होते बोल, आणि काहीही कळत नसताना तेव्हा मी आईला सांगत होते की मला ना ह्यांच्याकडनं शिकायचं. पण म्हणजे दुर्दैव असं की आईने माझ्या बघितलं नाही की मी ॲक्च्युली त्यांची विद्यार्थिनी झालेली होते. पण एक ते खूळ असतं ना डोक्यात. पण मग आजूबाजूच्या लोक तू फिजिक्स शिकून काय करणार आहे? आपण जनरली असं शिक्षणातनं तुम्हाला नोकरी काय मिळेल ह्या विचार करून जर तुम्ही शिकत गेलात तर कदाचित ते कठीण जातं. पण तुम्हाला आवडतंय म्हणून तुम्ही शिकत गेलात की तुम्हाला
कुठल्याही विषयात तुम्हाला पुढं शिकता येतं. त्यामुळे मी फिजिक्सवरनं, तुम्ही जे म्हणत होता फिजिक्सवरनं मी केमिस्ट्रीमध्ये गेले, केमिस्ट्रीवरनं आता एन्व्हायरमेंटल सायन्सेस, पण फंडामेंटल्स जे त्यांच्याकडनं शिकले. सो तो एक अचानक घडलेला चान्स होता ॲक्च्युली. म्हणजे मी असं मुद्दामून हो आता हे ऑब्व्हियसली आयुका सुरू करणं हे माझ्या हातात तर अजिबातच नव्हतं. पण ठीक आहे, आपण एक परीक्षा लिहून तर बघू, पास होऊन होणार नाही काही आपल्या हातात नाही, पण कष्ट करायचे. हे बेसिक होतं की तू कष्ट कर आणि मग जे होईल ते होईल. सो तो एक म्हणजे अविस्मरणीय अनुभव आहे माझ्या जीवनात. सर नाही, एक सेकंद. you come from a very small place, small village near Kolkata. So what about your teachers and your actually, journey? So I grew up, we are actually 6 brothers and sisters. I grew up in one room home. We did not get 2 meals a day. We come very poor family, and sometimes actually we used to go to bed hungry. And as a kid, when you go to bed hungry, you cannot fall asleep. And so at that time, staying awake because of hunger, I used to dream big. One good thing about dream is that it doesn't cost anything to dream. So, and I used to dream all these big things, that I'm a big scientist somewhere, I'm studying at big universities, and all those stuff used to be, used to come. And role play, you can think about, used to do that. And But you were dreaming that time also of becoming scientist, not doctor or engineer. No, yeah, exactly, because science was very interesting to me. And how it came about, again, is that, of course, we were so poor that we could not have newspaper at our home. But we used to live near a very club called Navagram Sevak Sangho, and they used to have 2 newspapers coming there every day. Early in the morning, they used to drop. My brother, who is younger, 1 year younger than I am, we used to wait early in the morning, wake up. And the moment that those 2 newspapers used to come, one of them was Anandabajar Putrika. It's important because ABP stands for Anandabajar Putrika. That is Bengali Anandabajar Putrika, and the Statesman in English. This used to come. We used to run there and read from first page to last page, even including the advertisements in the newspaper. I still remember some of those advertisements. So we used to read that, and there we used to see some of these science stories. I actually read once that Jayant Nalikar came to Calcutta and gave a lecture. So I still remember vividly. So from there I used to think about that, okay, can I be like him? Can I be like this, this science? So there was, what is science actually, to be honest? Science is, we are trying to figure out how things work. Like, what is the truth behind it? How it works. That is what science. In that way, all of us are scientists. When you are cooking in your kitchen, you are trying to figure out how to make it better, right? Taste-wise, you are culinary scientist. So I call all of us are scientists. So that's what I used to try to figure out, how all these things work. So that's why I had a lot of interest in science. And then, because when I was studying, I got some scholarship, but I wanted to study physics, but went for engineering, because engineering you have a chance of getting a job, but that being the bonnet was still there. So I somehow landed in TIFR with Govind Swarup and all. Then I realized that I don't have enough education, formal education really. So then I applied for higher studies. I landed up in the US, and I went to Caltech, California Institute of Technology. That's where I did my PhD from. An interesting story about that Caltech, and your question as well, that I was in electrical engineering department doing my PhD, but my office, my PhD thesis advisor was in the physics department. So I used to sit in the physics department. And every winter in the physics department, my next door neighbor used to be Stephen Hawking. The legendary Stephen Hawking used to sit there.
So I used to go and talk to him, and then I used to actually pinch myself and think that am I still dreaming those childhood dreams or is reality? So that's how I came, Caltech is an amazing environment because Caltech produced 47 Nobel laureates. So you're walking on the corridor, if you see someone, I used to go for coffee every day with someone, and then one day he didn't show up, and next day we realized that he got the Nobel Prize in Physics. David Politzer, his name. So this is the kind of environment, that's how the science interest was there from the beginning. And then when I was actually finishing up my PhD, then one day I got a call from NASA saying that they know about my work and if I'm interested in working at NASA. So luckily at that time they didn't have video phone, otherwise they say I'm jumping up and down. So that's how all these things. And talking about my idol is my mom, actually, my because she struggled a lot. My father had a transferable job. So she's the one, she stayed at home and said, I cannot go with him because otherwise all these 6 kids won't get their education. So that's, she did not have that much of formal degrees. She studied up till 8th grade, but she is the smartest person I've ever met. So she's my idol. तो जो म्हणजे त्यांच्याकडून ऐकण्यापेक्षा तुमच्याकडून की जेव्हा त्यांची आई स्टीफन हॉकिन्सना भेटली. सो गौतमचे आई बाबा आमच्याकडे आले होते. त्याच्या वडिलांना व्यवस्थित इंग्लिश बोलता येतं, पण अगदी म्हणजे फॉरेनरसारखं किंवा इंग्लिश मीडियममध्ये शिकलेल्या व्यक्तीसारखं नाही. त्याच्या आई म्हणजे माझ्या सासूबाईंना आम्ही त्यांना मा म्हणतो. मला अजिबातच इंग्लिश येत नाही. म्हणजे ते कारण आहे मी बंगाली शिकले की त्यांच्याशी मला बोलायचं होतं. ते दोघंही संध्याकाळी फिरायला जायचे. अचानक त्यांनी पाहिलं समोरून स्टीफन हॉकिंग येतात आणि ही म्हणजे मा त्यांची बुद्धी शिक्षण असो किंवा नसो, तो नुसता एक कागद असतो डिग्रीचा, पण त्यांची एक विचार करण्याची श्रेणी किंवा समोरच्या माणसाला काय सांगितलं पाहिजे, काय बोललं पाहिजे, कसं बोललं पाहिजे, ह्याच्यावर इतका विचार केलेला असतो त्यांनी की त्या आपणहून पटकन ते स्टीफन हॉकिंग समोर आले आणि त्यांनी अगोदर म्हणजे त्या बघत होत्या की हा येतोय माणूस. त्या म्हणाल्या, आय एम व्हेरी हॅपी टू मीट यू. आता हे वाक्य आपल्याला सहजच वाटतं बोललं, कारण आपण टी व्ही बघतो, न्यूजमध्ये ऐकतो, पेपरमध्ये वाचतो, पण ज्या व्यक्तींनी कधी त्यांच्याकडे रेडिओ पण नव्हता, कधी शाळेत गेलेली नाही, तिला हे सगळा अवतीभवतीचा विचार करून हे पूर्ण एक वाक्य बनवणं किंवा साधी गोष्ट आपण दुसऱ्या एखाद्या भाषेत हे वाक्य म्हणायचं असेल तर आपल्याला किती कष्ट पडतात, हा विचार केला की मग लक्षात येतं की वाव. आणि गौतमचे बाबा स्तब्ध झालेले होते की ज्यांना खरोखर फिजिक्सचं प्रेम आहे, त्यांच्या लक्षातच नाही आलं की अरे आपली बायको आज इंग्लिश बोलते. पण म्हणजे ह्या 2 व्यक्ती, माझी आई आणि गौतमची आई, म्हणजे आपण जे आपल्या मराठी ह्याच्यात म्हणतो ना की आईवरती जे तुमचे संस्कार असतात ते सगळे प्रथम तुमच्या आईमुळे झालेले असतात. तर कदाचित तुमच्यापैकी तुमच्या लक्षात आलं असेल की मी थोडीशी लिंप करते चालताना. तर 5 वर्षाची असताना मला पायाला पोलिओ झाला होता. त्यामुळे मी आणि आई दररोज शाळेच्या वयवर्ष 5 पासून वयवर्ष 14 पर्यंत आम्ही दवाखान्यात जायचो, फिजिओथेरपी. शाळा सुटली घरी यायचं की फिजिओथेरपीला जायचं. आणि तुम्ही जे विचारलं की तुमचा आदर्श कोण आहे, तर ॲक्च्युली आदर्श नाही, माझे जे फिजिओथेरपिस्ट डॉक्टर होते ते दरवेळेला मला म्हणायचे, काय मग झाली का तू विद्वान? कारण काय व्हायचं हे काही कळत नसतं ना तेव्हा, लहान असतं तेव्हा. मला विद्वान व्हायचं. मग ते दरवेळेला येऊन विचारायचे, झाली का तू विद्वान? म्हणजे एक इयत्ता पास झाली आणि पुढच्या इयत्तेत गेली का? सो असं एक जे इन्स्पिरेशन असतं ना की नाही मला शिकायचं, कारण
त्या शब्दाचा अर्थ कळो न कळो पण आपल्याला हे व्हायचं आहे. सो ते डोक्यात फिरत असतं. सो इन्स्पिरेशन हे आपण कुठूनही घेऊ शकतो. फक्त ते म्हणजे जसं फुलाचा आनंद तो आपल्याला शिकावा लागतो घ्यायला. आणि तो कसा घ्यायचा हे शिक्षण म्हणजे लर्निंग टू लर्न हा जो प्रकार आहे ना तो हल्ली फॉर सम रिझन मी बघतेय बरेच विद्यार्थी जे आमच्याकडे म्हणजे येतात इंटर्नशिपला वगैरे किंवा आमच्याकडे राहायला येतात कधी कधी की कॅलटेकमध्ये जॉईन होणार आहेत किंवा अमेरिकेतल्या दुसऱ्या युनिव्हर्सिटीत त्यांना ॲडमिशन मिळाली. ते थोडंसं कुठंतरी मिसिंग दिसतं. Sir, have you came across or have you witnessed any scientific phenomena in this universe which we can't even imagine? See, a lot of things. Imagine, of course, a lot of things are out there that we cannot imagine, and also we cannot explain. Many of the things that we still don't know. One of the things, of course, you have been seeing a lot of things nowadays about UFOs, like unidentified flying objects. UFOs people see. Yes, we have seen some of the phenomena that you, at first glance, you cannot explain. That then you think that must be something else, right? But if the scientific mind is that, you try to still think that what could make that kind of phenomena, right? And then once you start thinking, majority of them, 99.999% of them, you can actually, at the end of the day, you can figure it out. That it is not something paranormal or any such thing. That is mostly about something that is happening, that the effect is such that we feel it is not normal, but there is a scientific reason behind that. So because that's what we try to see. But otherwise, no, I have not seen anything. But recently US government, they have released some files related to UFOs. And Yes. what is that then? Yeah, because a lot of things, they used to be classified. People observe. Suppose a pilot is flying and he or she observed something, and that to them it appears not normal. Then they used to note it down. They used to call it, UFO, unidentified flying objects. And then US government had a lot of those information. They classified it. They did not want to release to the public. But now they said, okay, we are releasing to the public. But once you look at them, people can still explain that what it is. So again, as I said at the beginning, that we have not found alien yet. So you don't believe in aliens, UFOs? No, I believe that their aliens are there, but we have not seen them yet. We have not found. I believe that there has to be life somewhere else, but I don't think that, that they already landed here. And Sir, UFOs that is also hoax. Yeah, UFOs are not hoax. There are flying objects that we unidentified, right? We cannot still explain. There are few are still there, but majority of them we can actually still identify. So which means that those, it is not coming from another planet. Someone has come with another big Like a saucer. Saucer ball. No, I don't. तबकडी म्हणतात पण Exactly. सर ही नेमकी प्रक्रिया कशी असते म्हणजे तुम्ही जेव्हा हे आपले शेजारी शोधताय विश्वातले तर ही प्रक्रिया कशी असते याच्यासाठी काय मशिनरी वापरली जाते कोणतं तंत्रज्ञान असतं Yes, that's actually you need to study everything. You need expertise in all different areas. So not that one person will study everything, I'm not saying that. But this is space exploration is a multidisciplinary area. You need electronic engineers, physicists, chemists, biologists, thermal engineer, mechanical engineer, even for writers. Some students ask me that I want to go to NASA. What do I study? I tell them that you don't have to study anything specific. Whatever you are studying, try to understand what you are studying. Try to understand the basics. Not about all these big things. What is the basics behind it? If we study that, you can come to NASA. So that's what I tell them. So that's what we need. We need to really study the basics. And then if we apply that basic knowledge, then we can build all these different instruments
trying to answer these scientific questions. असा विचार करा, आपण एका बंद खोलीत आहोत. हां, ती आपली पृथ्वी किंवा ही खोली समजा, आणि ही इकडे एक छोटीशी खिडकी आहे, त्याच्यातनं फक्त रेडिओ वेव्ज येत आहेत. सो यू हॅव अ रेडिओ टेलिस्कोप. त्याच्यातनं तुम्ही सूर्य जर बघितला तर त्याचं चित्र खूप वेगळं आहे. पण तिकडं अजून एक खिडकी आहे, त्याच्यातनं आपल्याला विजिबल लाईट, जो आपल्या म्हणजे हा लाल रंग आहे, तो निळा आहे, ती जी फ्रिक्वेन्सी आहे ती दिसते. त्याच्यातनं आपल्याला सूर्य पिवळा दिसतो, राईट. पण मग संध्याकाळी तो शेंद्री केशरी असा व्हायला लागतो. अजून एक खिडकी आहे, त्याच्यातनं इन्फ्रारेड रेडिएशनमधनं आपण अवकाशात बघतोय. सो बेसिकली ॲस्ट्रॉनॉमी इज मेड अप ऑफ डिफरंट विंडोज. आणि मग ही लोक काय करतात, ते सगळ्याची चित्र एकत्र करतात आणि ते चित्र बनवण्याकरता जी टेक्नॉलॉजी लागते त्याच्यातनं आपण मग त्याचं पूर्ण चित्र करतो की म्हणजे असं पाहिलं तर आता तुम्हाला मला हा कप लाल दिसतोय, पण मी ह्याच्यावर जर इन्फ्रारेड रेडिएशन घातलं तर त्याच्यातनं फक्त त्याचं तापमान दिसेल आपल्याला, त्यामुळे त्या तापमानाचा रंग वेगळा असणार आहे. सो मग तो लाल नसणार आहे. मग एखाद्याकडे फक्त IR कॅमेरा असेल तर तो म्हणेल हा कप लाल नाही आहे. तर मग आपण जेव्हा हे सगळे चित्र एकत्र करतो, दॅट इज वेन वी फाइंड आउट की हे UFO अनआयडेंटिफाईड नाही आहे, नाव इट बिकम्स अन आयडेंटिफाईड नोन ऑब्जेक्ट. माझा प्रश्न पर्यावरणाशी निगडीत आहे. तुम्ही म्हणता तसं वाहनांचं प्रदूषण हे सर्वात जास्त घातक आहे. त्याचे पेट्रोल डिझेल, त्यातील डिझेल हे सर्वात जास्त घातक आहे. म्हणजे कुठे ना कुठे मॉडर्न सायन्समुळेच पर्यावरणाचं झालेलं आहे. आणि मग हे जे आता हायड्रोजन व्हेकल असेल किंवा व्हेकलचं हे मागच्या 15-20 वर्षात, 10-15 वर्षातच जास्त आलं. तुम्ही म्हणता 50-70 वर्षापासून ही घातकता हळूहळू वाढत गेली असं तुम्ही सांगितलं. म्हणजे इतक्या उशिरा त्याचे सगळे संशोधन, म्हणजे हायड्रोजन व्हेकल असेल किंवा व्हेकल, याला खूप विलंब का बरं झाला पाहिजे? त्याच्यामागचं कारण काय? खूपच रेलेव्हंट प्रश्न आहे हा. जो विलंब का होतो, कारण आपल्याला सवय झालेली असते ना एक गोष्ट वापरायची. आता डिझेल वापरायची जर आपल्याला सवय असेल तर तुम्ही कोपऱ्यावरच्या पंपावरती जाऊन तुम्हाला डिझेल मिळू शकतं. तसंच बॅटरी जर आपल्याला समजा किंवा हायड्रोजन फ्लुइड, तर तुम्ही ते भरणार कुठं, त्याची सप्लाय कुठून येणार, त्याचं प्रोडक्शन कुठं होणार आहे, त्या सगळ्या गोष्टी जोपर्यंत आपण सॉल्व्ह करत नाही तोपर्यंत ते थांबून राहणार आहे. सो प्रगतीचे म्हणजे चांगल्या गोष्टी पण होतात. आता आपण असं तर नाही करू शकत की चला आपण परत बैलगाडीने जायला सुरू करू, कारण दॅट इज ऑब्वियसली एन्व्हायरमेंटली जास्त फ्रेंडली, कारण ती गवत खाते आणि मग आपल्याला इथून तिथं घेऊन जाते. फक्त एवढंच की आपल्याला तेवढा वेळ नसतो. मग आपण वेळ वाचवतोय, तो वाचवलेल्या वेळातनं आपण संशोधन करतोय ज्याच्या कारणाने आपण लवकर जाऊ शकतो. पण त्या संशोधनातनं जी हानी होतीये ती तेव्हा लक्षात येत नाही, कारण सायन्स आणि टेक्नॉलॉजीला शिकायला थोडा वेळ लागतो ना. मग ते जसं जेवताना आपल्याला तळलेल्या गोष्टी खायला खूप आवडतात, पण त्याचे परिणाम नंतर कळतात आपल्याला की कोलेस्ट्रॉल वाढतंय, हे होतंय. मग सेम वे मग त्याच्यानंतर आपल्याला पॉलिसीज तयार कराव्या लागतात, लोकांकडनं मतं घ्यावी लागतात की अरे तुम्ही इलेक्ट्रिक गाड्या महाग आहेत पण त्या तुमच्या तब्येतीकरता चांगल्या आहेत, हे पटवून द्यावं लागतं. सो ह्या गोष्टींना वेळ लागतो. पण त्याचंच आता आपण जर सगळ्यांनी मिळून त्याला ॲक्सिलरेट केलं तर कदाचित होप आहे. अजूनही आपलं पृथ्वी एवढी नष्ट झालेली नाही आहे की वी कॅन स्टील इम्प्रूव्ह इट. So also one of the things that we do not always realize that the impact or the economic impact. Suppose we say that electric car are more expensive compared to a diesel car or a normal petrol car. But the impact of this normal petrol car on your health, if we actually calculate how much money, economic side of it, how much money of you spend because of your asthma. How many people here they cough in Bombay, winter time mostly, because of asthma problem, because we are breathing these all these kind of pollutants that impacts our health. How many times we go to doctor, and what the cost of that? What is the cost of we are missing work, our productivity? If you actually start calculating all this, and that impact, economic impact,
if you measure, you will see that overall electric vehicles will have a better from that economics point of view. So somehow we'll have to talk to the policymakers about this over global economic impact of all these. Then only maybe we'll be able to understand. मगाशी बोलताना पृथ्वीचं तापमान सतत वाढत जात आहे असं म्हणजे ते आपण सगळेच अनुभवतोय. तर हे म्हणजे आत्ता आपण कुठं आहोत आणि सायंटिस्ट म्हणून तुम्हाला ते कुठंपर्यंत जाईल असं दिसतंय पुढच्या 1-5 वर्षांमध्ये? हाच खूप रिस्की स्थितीत आहोत आपण सध्या ॲक्च्युली. कारण आपण जर 4.5 डिग्री सेंटीग्रेड इन्क्रीज झालं तर दॅट इज पॉईंट ऑफ नो रिटर्न. हो. आणि आत्ता वी आर ऑलरेडी क्रॉस्ड द 1.5 डिग्री सेंटीग्रेड. 3च फक्त राहिले. 3 राहिलेले आहेत. सो आपल्याला जे आपण करतोय, चांगल्या गोष्टी ज्या करतोय त्या तातडीने केल्या पाहिजेत, ॲक्सिलरेट केल्या पाहिजेत जितक्या. आणि त्या नाही केल्या आणि त्या सगळ्यांना करावं लागणार आहे की फक्त कॅलिफोर्नियाने केल्या किंवा फक्त अमेरिकेने केल्या आणि युरोपने केल्या असं चालणार नाही. कारण हवा आपण सगळीजणं तोच श्वास घेत असतो. पाणी ॲटलिस्ट आपण बाटलीतनं घेऊन जाऊ शकतो, स्वच्छ पाणी. तुम्ही एअर बॉटल करू शकत नाही. कारण एका श्वासात तुम्हाला जितकं लागेल, तुम्हाला साधारण हाऊ डू आय पुट इट, at least 18 gallons of compressed air for one breath. So now विचार करा, तुम्ही बॅकपॅकमध्ये जर घेणार असाल तर त्याचं वजन काय होणार आहे. आणि ते सुद्धा तुम्ही एका श्वासामध्ये 18 गॅलन स्टोअर केलेलं तुम्हाला म्हणजे कॉम्प्रेस्ड एअर लागेल. दॅट मच ऑफ ऑक्सिजन यू विल नीड. सो यू कॅनॉट हॅव दॅट. सो ऑब्व्हियसली आपल्याला सगळीकडनंच प्रदूषण कमी करावं लागणार आहे. आणि तसं पाहिलं तर कॅलिफोर्निया इज लाईक अ लॅबॉरेटरी ऑफ हाऊ टेक्नॉलॉजी अँड पॉलिसी हॅव वर्कड ऑर वेअर दे हॅव नॉट वर्कड. तर काही गोष्टी जर एखाद्याने केलेलंच आहे आणि जे त्यांचं सक्सेसफुल झालं आहे त्या गोष्टी आपण अंमलात आणल्या तर ते जास्त सोपं जातं. तर आम्ही कॅल्क्युलेट केलं, जसं गौतम म्हणत होते, $1 जर तुम्ही खर्च केला किंवा ₹1 खर्च केला, ॲक्च्युली डॉलर आय शुड बी सेफर, $1 ऑन एन्व्हायरमेंटल कंट्रोल अँड बेनिफिट्सवरती जर खर्च केला तर युअर ओव्हरऑल बेनिफिट्स टू सोसायटी इज $8. रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट इज 8 times. आणि हे जर आपल्या लक्षात आलं ना तर ऑटोमॅटिकली सगळेजणं म्हणजे त्याच्यात भाग घ्यायला लागतील. पण तुम्ही सांगितलं आता की 4.5 अंश सेल्सिअसनी जर 4.5 डिग्री सेल्सिअसनी जर तापमान वाढलं तर सर्वनाश आहे. आणि त्यातलं जवळपास 1.5 डिग्री आपण ऑलरेडी पार केलेलं आहे. त्यामुळे आणखीन 3 डिग्री सेल्सिअस तापमान वाढलं की सर्वनाश आहे. तुम्हाला असं दिसतंय की आपण तो जो टप्पा आहे त्याच्या दिशेनं जाण्याच्या ऐवजी आपण म्हणजे आता खाली आणायचे प्रयत्न आपले पुरेसे आहेत? हो. सो बेसिकली रेट ऑफ इन्क्रीज ज्याला म्हणतो ना तो हळूहळू कमी होतोय. म्हणजे ज्या स्पीडनी आपण वाढत जात होतो 4.5 कडे त्याची गती कमी होतीये. पण ती गती कमी होण्याची अजून म्हणजे न वाढता उतरणीला लागली पाहिजे. Because all these around the globe people are very conscious, right? If you talk about everyone, the young generation, they are very much conscious about this climate change and impact, because this is not sustainable. The way we are continuing is not sustainable. But of course, there is a counter argument to economics and everything, economic growth. But at what cost? So we'll have to all think about. That's why the global heads has to put their head together and really agree to all these different treaties that we are signing, that we are trying to reduce. Everyone will trying to reduce and go for electronic vehicle, alternative energy sources. We should not burn coal and all those stuff that across the globe has to happen. And a good thing is that yes, people are talking about it. We are actually looking at it. And scientifically from our side, we are getting more and more data. If you look at about 10 years ago, we thought that we already are at the peak.
that we are at the point of no return. But new data has shown that we still have a little bit of time, that if we keep doing the good work, maybe we will be able to save ourselves. याच्यामध्ये जो हा म्हणजे तापमान वाढतं आहे त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण काय आहे? वाहनं आहेत, इंडस्ट्री आहे, मोठ्या प्रमाणात तोडली जाणारी झाडं आहेत, काय सगळ्यात महत्त्वाचं का सगळंच आहे? सगळं आहे, पण प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं आहे. आता जर तुम्ही इथं भारतातली गोष्ट घेतली तर आपली पॉवर प्रोडक्शन अजूनही कोल बेस्ड आहे. जरी इंडिया इज रिअली ब्लेस्ड विथ सनलाईट, सो काहीच कारण नाही आपण सोलर एनर्जी कॅप्चर करण्याकरता, पण दिवसाच फक्त मिळते ना सोलर एनर्जी. सो वी नीड असं आहे की अमेरिकेमध्ये तर ट्रम्प हे सगळ्याला रिडिक्यूल करतात विंड पॉवर, सोलर पॉवरला. सो आय डोंट वॉन्ट टू गो इन टू द पॉलिटिक्स ऑफ इट. पण त्याच्यामुळे एन्व्हायरमेंटची हानी नाही आहे. there is always so which way the policy goes is very important. पण who sets the policy आणि कुठं? आता कॅलिफोर्नियामध्ये ट्रान्सपोर्टेशन इज द बिगेस्ट polluter. So more than 90% of the pollution comes from diesel trucks. So आता आम्ही काय केलंय की we have started implementing laws, have started giving incentives to those who are operating the trucks. जे लोक इलेक्ट्रिसिटी प्रोव्हाइड करतायत त्यांना इन्सेंटिव्स देतोय की तुम्ही ट्रान्झिशन टू इलेक्ट्रिक, आणि रेग्युलर टॅक्स पेयर्स त्याचा भार उचलतायत. तुमच्या दोघांसाठीही प्रश्न आहे. आयुष्याचे जोडीदार जेव्हा विज्ञान क्षेत्रातले हातोटीचे मंडळी असतात तेव्हा त्यांचे सर्वसामान्य जगण्याचे विषय काय असतात एकमेकांमधले? कारण माझी पिढी अवकाशाशी कुठे निगडीत झाली तर आम्ही स्टार ट्रेक बघितला, कॅप्टन कर्क, स्पॉक हे आमचे हिरो होते. आमच्या आयुष्यात कुठल्या तरी मुलीला कोणतरी म्हणत असतं तुम्हारे लिए चांद तारे तोड लावूंगा. तुमचं कसं चालतं? नेमकं कुठल्या विषयावर तुम्ही गप्पा मारता आणि कुठले इंटरेस्टचे विषय आहेत तुमचे? तुम्ही दोघांनी सांगा. सो गंमत अशी आहे, ॲक्च्युली फिजिक्स शिकले मी, पण दैनंदिन जीवनात फिजिक्स सगळ्यात जास्त वापरतो गौतम. इंजिनियर झाला तो आणि मी वापरते इंजिनिअरिंग. पण आम्ही घरी जेव्हा जेवताना किंवा स्वयंपाक करताना, तर गौतम पण स्वयंपाक करतो, मी पण स्वयंपाक करते. जो घरी लवकर येईल त्यांनी स्वयंपाक सुरू करायचा, हा रूल आहे आमच्याकडे. आणि जो करेल त्याच्या करण्यावरती कोणीही टीका नाही करायची, चुप खायचं, कारण ते फ्री मिळत असतं आपल्याला. सो जनरली आमचं गप्पा असतात की अरे आज ना मी हे केलं, हे वर्क होत नाही आहे, ते तसं झालं. पण एकमेकांना असं सांगण्यामुळे काय होतं, जेव्हा तुम्ही एक्सप्लेन करताय, बरेचदा काय होतं आपण समोरच्याला समजावून सांगत असतो ना, तेव्हा आपल्या मनातल्या गोष्टी क्लिअर होत जातात. आणि तो जो मला प्रश्न करतो तो मी कधी विचारच केलेला नसेल कदाचित. त्यामुळे दुसऱ्या दिवशी मी जेव्हा कामाला जाते तर एकतर आम्ही आय एम गोइंग टू वर्क असं कधीच म्हणत नाही. तो म्हणतो मी लॅबला चालली आहे, मी म्हणते मी ARBमध्ये चालली. त्यामुळे गोइंग टू वर्क म्हटलं की अरे बापरे आता परत कामाला जातो म्हणजे तो त्रास होतो. अशी आमची चर्चा चालते. यू कॅन टेल व्हॉट Yes, so add to it. yeah, so I tell that if everyone is scientist, then who is going to write poetries? Who is going to sing song? So like when I met Sulekha here, I'm from अरे त्याची Bengal. स्टोरी आम्हाला ऐकायची आहे ना. I am from Bengal. She is from Maharashtra, but there is very good connection between these two in terms of art and culture. So when I came to Pune, with her, we went for Ghasiram Kotwal. That was, and it was at that time Mohan Agashe was actually acting. It was amazing. And I also went and watched Teen Pasacha Tamasha, the 3 penny opera's equivalent, and of course Savai Gandharv Music Festival. So amongst us, we don't only talk about science. We also talk about the music. We talk about movies and stuff, because I think all those things are very much needed. There is a policy when you talk about that nowadays
different government, they are not spending enough money on art and culture and other stuff. I always tell students who they ask that study whatever you want to study. It doesn't matter nowadays. Like, you become a good journalist, like you all is so important, right? So it is not that only science will have to study. It's important. Science is technology. Science is very important. So when we are at home, we are also talking about, we listen to a lot of music. We both of us write, like reading books. Sometimes I write. Bengalis, if you find a Bengali. मराठीमध्ये आमच्या तिथं एक ग्रुप आहे लमाल म्हणून, लॉस एंजलिस ऑथर्स मराठी लँग्वेज मध्ये तर एक शब्द ठरवतो आम्ही. एक आठ महिन्यातनं आम्ही भेटतो. एक शब्द ते देतात, आम्ही सगळे मिळून ठरवतो आणि त्या शब्दाला धरून तुम्ही कविता लिहा, गोष्ट लिहा, लेख, म्हणजे जे तुम्ही अगोदर कुठंतरी वाचलं असेल ते ट्रान्सलेट करू शकता. तर गौतम तो त्याला एक एक्सक्यूज केलेला आहे, तो इंग्लिशमध्ये लिहितो. पण त्यामुळे काय होतं, म्हणजे एक कम्युनिटी तर तयार होतेच आणि आपला विचार करण्याची रोजचं तेच करून ना सॅच्युरेट होऊन जातं डोकं. थोडंसं वेगळ्या दृष्टीने विचार केला तर दोन गोष्टी होतात. अल्झायमर्स पण जरा उशिरा होईल आणि मेंदू पण थोडा सतर्क राहतो. पण असं आहे की तुम्हाला बंगालीबद्दल प्रेम आहे आणि तुम्हाला मराठीबद्दल प्रेम आहे. पण जेव्हा तुम्ही स्वयंपाक करायचे प्रसंग येतात तेव्हा तुम्ही वरण भात पोळी भाजी करता का तुम्ही ते लुची आणखीन काय आणि मी अजूनही व्हेजिटेरियन आहे. अच्छा. हां, She's 100% vegetarian. I'm vegetarian. 100%. I'm vegetarian between 2 meals. त्यामुळे मी भेंडीची भाजी केली की त्याला भेंडीची भाजी खावी लागते. No, I actually we like that way. We have one daughter, and she is a perfect combination of Bengali and Marathi. She likes mached jhol, but she also likes thalipit. लोणी आणि थालीपीठ. So all these, and also, of course, we like each other. Whenever she cooks Marathi. I cook myself. I cook vegetarian food as well, and I don't know whether she likes it or not, but she eats. एक उत्सुकता म्हणून प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही कॅलटेक युनिव्हर्सिटीबद्दल सांगितलं की तिथे 47 नोबेल लॉरिएट्स आहेत, पण आपल्या भारतात का नाही मिळत नोबेल? काय चुकतं आहे आपलं? बेसिक सायन्सचा अभ्यास आपण करत नाही आहे, इंजिनिअरिंगच्या मागे पळतोय म्हणून होतं आहे? काय नक्की होत आहे? का भारतीयांना नोबेल मिळत नाही? It's a very good question. And I do not have an answer for that, because talent, I don't think we lack in talent. We have enough talent. I think we still need to have this outlook of study and exploration slightly differently, because our mindset has been is the ratta, that kind of is I don't think that allows kind of thinking, out of the box thinking. So I don't, again, this is very simplistic answer to a very complex question, but I think we need to actually open up the students into kindergarten and from that stage itself to different way of thinking, that how to solve problems, how to be creative. That maybe we lack in that, I don't know, but at least we see the same people when they go outside, they go somewhere else, they get that environment of free thinking and exploration. Maybe that's why they're doing well. But again, a lot of things are changing in India in a good way, to be honest. But again, I think parents also has to change. Because I'll tell a story. Someone called me up and said, I have a son and he got only 89 in geography in 7th grade. And as if the whole world is falling apart because he got 89 in geography. Then I asked,
that person that how much in geography in 7th grade that person got at when basically I asked him that how much marks he had received when he was in 7th grade in geography, and he said, I don't remember. I said, that is the point. If it was really important in your life, you'd have remembered. The fact that you don't remember is not important. So we pay sometimes more attention to all those stuff instead to giving them the opportunity. We saw our daughters, go through the schooling system there. It's very different. There is a lot of, hands-on or, project-based education that, makes you think about, exploring something new. So I think our parents also has to allow the kids to not go after the marks, but be little bit more innovative in their thinking and stuff like that. Maybe that's the छोटं उदाहरण देते. आता आमची मुलगी म्युन्सिपाल्टीच्या शाळेत गेली, म्हणजे इक्विव्हॅलंट जे आपण म्हणतो असं खूप फॅन्सी प्रायव्हेट शाळेत वगैरे काही नाही. समोर घरासमोर शाळा आहे, म्हणजे शाळा तिथं आहे म्हणून आम्ही ते घर घेतलं बेसिकली, की तू चालत तिथं जा. तर पहिलीतल्या मुलीला सगळ्यांनाच म्हणजे त्या विद्यार्थ्यांना एक होमवर्क दिलं होतं की तुम्हाला 5 वाक्य लिहायची आहेत कुत्र्याबद्दल, पण यू कॅनॉट यूज द वर्ड डॉग and explain, write about describe dog the dog without using the word dog. हे जेव्हा मी वाचलं, मी विचार करायला लागले मला पण जमत नाहीये की तुम्ही कसं सांगणार. So this तर is म्हणजे तेव्हापासूनच किंवा एका मुलांनी सांताक्लॉसची टोपी हिरवी केली होती आणि त्याचा ड्रेस निळा रंगवला होता, तर त्या टीचरनी कधीही काही म्हटलेलं नाही. आपल्याकडे आई वडील म्हणतील नाही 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 ते सबमिट करू नको, तो सांताक्लॉस ना त्याची लाल असते टोपी. तुम्हाला काय माहिती ती लाल असते, सगळीजण लाल म्हणतात म्हणून आपण म्हणतो, पण ती मुभा दिली पाहिजे ना मुलांना. Sir, my question is, how do you see India's emergence as a global space power? What should India learn from NASA or NASA learn from ISRO? actually we are learning from each other already, and then because recently we launched a new mission, ISRO and NASA, called NISAR, NASA ISRO synthetic aperture radar instrument that we launched. Is a very joint collaboration. So ISRO is doing very well. Space economy is going well across the world, and India plays a very big role. And not only ISRO, also we have a lot of companies nowadays, private companies started investing in this, and same in the US. NASA is doing, but SpaceX is there, Blue Origin, and many other companies are also investing in this area. Of course, they have their own interest. Companies wants to make money and wants to do something else, but from our perspective, it is valuable because NASA has a limited budget every year. So with that budget, you can do science. NASA is actually we want to do science. We want to answer big science questions. And for that, we want to build instruments. But there are mundane things also going around, that if there is a rocket that needs to be launched, if the private company builds that rocket, then we won't have to invest in that rocket launch anymore, because that is now a private enterprise. We can use our limited resources for doing science. So that way, that is the idea of science, basically private and government enterprise. So coming back to India and space program, look at that, what we have done. Amazing. Chandrayaan-3 was a great success, right? We went to other part of the moon, and we had this rover as well. So I am very much excited, looking forward the next Gaganayan mission, when we will have astronauts going into space. Another Mangalayan mission will be coming. We will have Shukrayan mission that we are going to go to Venus. So all these different programs, what that does, if you remember, I was actually in India at that time when that moon mission, Chandrayaan-3, that happened, how it excited our kids across the nation.
because that is needed. We need that excitement about science, about technology and space, so that we bring the next generation of students who are excited about this. So that's why India is doing great, and I'm so proud and excited about this. I have so many friends. शेवटचा विचार. तर मला तुम्हाला हा प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही बरेच वर्ष तुम्ही भारताच्या बाहेर राहता, अमेरिकेमध्ये राहता, तर तिथं कधी तुम्हाला रेसिझम किंवा असं स्टेरियोटिपिकल असं वागणूक दिली जाते का? भारतीयांबद्दल भरपूर अशा बातम्या येतात, गोष्टी येतात सोशल मीडियावर, तर त्याचा कधी तुम्ही सामना केला आहे का? ॲक्च्युली आम्ही ज्या फील्डमध्ये आहोत त्या फील्डमध्ये जवळजवळ कधीच असं झालेलं नाही आहे. उलटं होतं. माझ्याबरोबर जे ग्रॅज्युएट स्टुडंट्स होते ते वेगवेगळ्या देशात नव्हते, पण दरवेळेला ते म्हणायचे की कुठल्याही डिपार्टमेंटमध्ये गेलो आम्ही तरी मॅक्सिमम इंडियन्स असतात आणि दे आर ऑलवेज द बेस्ट इन अमंग्स द स्टुडंट्स. सो व्हॉट इज इट की तुम्ही काय जेवता? दॅट वॉज सगळ्यात बेसिक प्रश्न तिचा असा होता की तू काय जेवते, की हाऊ डज दिस कंट्री प्रोड्यूस सच गुड स्टुडंट्स. त्यामुळे आहे, मी नाही असं म्हणत नाही, रेसिझम इज देअर, आपल्यात पण असतं. आपण समोरचा माणूस एक वेगळा दिसायला आला की आपण थोडंसं बिचकतो. कितीही तो चांगला असो, फ्रेंडली असो, काही असो, पण आपण थोडंसं विचार पहिली रिॲक्शन तरी असते. पहिली रिॲक्शन, आणि ती नॅचरल असते. पण एकदा तो हंप गेला, जसं फिजिक्समध्ये म्हणतात एक्सायटेशन एनर्जी, ती जंप केली की मग वी आर ऑल पीपल. To be honest, that same way that we don't want to minimize that it is not there. Different parts, it depends on where you are. So we live in Los Angeles. Los Angeles is a melting pot of, California is a melting pot. You find people from all over the globe, and it's a very kind of open and liberal kind of state. So I have not faced, not at my work or not anywhere. Very fortunate that way. But it is there in some parts of the country. But sometimes what happens is the social media and the news, if there are 1,000 good things happening and one bad thing, you hear the bad thing, you do not hear the 1,000 good things. Maybe in the news media, because that's what sells. I'm not saying anything to you all. Maybe that's what sells. I don't know. But again, I have also heard, some parts of the nation it happens, but that is not, prevalent. It's not really happening every day or such thing. विज्ञान हे दुधारी शस्त्र आहे. त्या विज्ञानाचा वापर करून माणसाने अणुबॉम्ब बनवला, ज्यावरून जगात युद्ध होत आहेत, आणि त्याच विज्ञानाचा हात धरून तुमच्यासारखे काही हात या जगाला पुढे नेण्याचा प्रयत्न करतायत. जिज्ञासा हे विज्ञानाचं मूळ आहे, आणि जिज्ञासा स्टँड्स फॉर जिद्द, ज्ञान आणि आशा, जी तुमच्या दोघांकडेही पुरेपूर भरलेली आहे. संशोधन आणि सहजीवन याचं एक खूप छान समीकरण आहे तुमच्या दोघांकडे, आणि महाराष्ट्राशी तुमचं खूप छान नातं आहे. आणि महाराष्ट्राला संतांची परंपरा आहे. ज्ञानेश्वर माऊली म्हणाले होते, हे विश्वाची माझे घरं. त्याला अनुसरून या विश्वाच्या पलीकडे काय नेमकं दडलंय ह्याचा शोध तुम्ही घेताय. आणि तुकाराम महाराज म्हणाले होते, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनेचरे. त्या उक्तीला अनुसरून तुम्ही पर्यावरण आणि पृथ्वीला वाचवण्याचा प्रयत्न करताय. तुमच्या कार्याला बळ मिळो, यश मिळो, याच सदिच्छा आहेत. कट्ट्यावराला त्याबद्दल आभार. थँक्यू. धन्यवाद. आणि यासोबत माझा कट्टा पॉवर्ड बाय चितळे बटर, बँक ऑफ महाराष्ट्र, चंदूकाका सराफ ज्वेल्स, परवा स्किन थेरपी, सोनाई पशु आहार, MSCIT आणि निसर्ग हब्स या विशेष कार्यक्रमात आत्ता इथेच थांबूया. प्रत्येक बातमीच्या अपडेटसाठी पाहत रहा ABP माझा.